पुराच्या पाण्यात वाहत जाणाऱ्या सायकल स्वाराला ग्रामस्थांनी वाचवले. लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव येथील घटना. रस्त्यावरून वाहत जाणाऱ्या पुराच्या पाण्याचा वेग किती आहे हे विना लक्षात घेता अनेक जण अति आत्मविश्वासाने दाखवीत तो पार करण्याचे कित्येक उदाहरण बघितले असेल. तर असेच काही आज भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात अंतर्गत येत असलेल्या पिंपळगाव येथे घडले. सुदैवाने या सायकल स्वाराचे प्राण वाचले खरे, मात्र रस्त्यावरून एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असताना देखील त्याने तो पार करण्याचा निर्णय घेतला. मात्र काही दूर जाताच पाण्याचा प्रवाह वाढत गेला व सायकल सोबत तोही पाण्यात ओढू लागला. सुदैवाने या ठिकाणी असलेले काही ग्रामस्थांनी धाव घेत त्याला वाचवले व सुखरूप परत आणले. एकंदरीत या रस्त्यावर वाहतूक पूर्णतः बंद असून या ठिकाणाहून कुणालाही जाण्यास मज्जाव आहे. मात्र असे असले तरी काही ग्रामस्थ आपला जीव धोक्यात घालत आहेत.